आणि तुमगेल चा निदल्ली की हा चा पिल्ली आमगेल सुरेखा जोर करता सकाळी फोन केलेली त्या म्हणे शाक असताना चा कापी पिऊ नकती कसने पण ज्यूस पियेती ज्यूसापशी शीची फ्रूट्स खायती म्हणून सांगता आसिले माक ते 1 गंटेक एगोट चा पिनिदल ರೀ ಸಮಾಧಾನ धायना चावट कसने खायना चिप्स असल कसने खायना खाली एगोट चा पिऊचे एक चा कोच्चे बेजार दत्ता दला कसा कोच्चे पिऊ कतीची पिनिदलरी समाधान दायना चा पिऊनु ऐदंदूनु हंग्योन बसली आता हो हळेम बसली हवे माके घरा बैसून उगणे इलिगो तू असते की ना की म्हणून आलोचन करता इली तू हंगास न मारेती खुशी दले हो सुन माई तू आईल भारी खुशी दल गो तू केकले कर नाही माकई भीतर बैसून उगणे इलगो टीवी किती वेळ म्हण पळोच गो भारी बोर दत्ता चढून घरांत असताना टीव्ही पळोचक सोणाती म्हण बामर छावे आता टीव्ही पळेतल कोणी नांती एकलेन बैसून पळो येत दलरी पळोचक बेजार गो टाका छंग येऊन बसली हाम तू किती येईल गो गावादुकून हाव काल रात्री येईल गो हंगा अगेले रामकृष्ण मम्मले कार येऊचसिले जागसिले आणि येऊन सोडली आणि कोण गो ते बसर लांबून येता मी गेले एकलेल खातीर कार करचे दत्वे तेश जावन येऊन सोडली गो आणि घरा कल्परा गम्मत गो घरा कल गम्मत गो आईच काला चढून हात बोर नो कुचकुची जोडताना घर चंद कोण बंदयतती फंक्शन गम्मत करता बा कर्ण शीते आमगेल कालावरी वे सुद्दी मिगेल कन्ना कೈ पडली गो तुगल बಯ್ಯಲ್ ಚಡುವನ ಭಾರಿ ಹೊಡ್ಗರ್ ಬಂದಿಲ್ಲ ಕೈನವೆ ತನ್ನಿ ಇತ್ತೆ ಗಾಮಕ ಶಿಫ್ಟ್ ದತ್ತ ಸತ್ವೆ ಶಿಫ್ಟ್ ಗಿಫ್ಟ್ ದತ್ತ ನಾತ್ ಗೋ ಫಾರಿನ್ ಅಂತ ಸಿಲಿ ಹಂಗೆತ್ತವೆ ಹಂಗ ಆನಮ್ಮಕ್ ಮುಣು ಗರ್ ಬಂದಿಲ್ಲ ತನ್ನಿ कामाच्या लागो घर क्लीन करचक एकली रांदप करचक एकली हंग पळोवन घेवचक एकली अयो देवा घरांत अशे आनी बामून बायल मात्र कामाची 4 की 5 आणि घर राखचक एकलो गुरक खई कसन होड घर बंदे लागोतस वे मळे घर गो धुंदोन हप्तियर दत्त होड घर बंदेल कोणाल खातीर गो कोणाल खातीर म्हण गोत ना गो मारायती ओढ रावळार घर बंदिला गो बामूण बायल दोगच अशी पळे कसन की आता त्या चढुवान वर्ष एक पण थांगा येईल तेन्ना रापचक खई तेदे धोड घर गो आणि कसो गोतस को हळे मा हाव फर्स्ट टाइम पळोच गो निद्दो 9 वरे असू गो तंगे थई नातल कोणे नाती वही गोसन मये तू संगिल मन के हातान तो कुछ दुड्ड असताना कसं दायकी ते करते कसं नसला कसं प्रयोजन गो मिगेल बायले नात्रांक एक्कांकೈ सम आमची गल्ली आन गो इंग्लिश अंतू टस्सू पुस्सू म्हणून उलयताती मध्य एक आमची गल्ले शब्द गो हे चौचवंतू काजू बी द्राक्षी घालतात पळय तशी कैकी एक उलयताती त्यावे ऐकूचा दायना गो आणि तुक भारी होड हुडगीर दिवनस का वही गो भारी होड हुडगीर दिला मी जन पॅट होऊनच्या दायनी गो तसवे तसल कसन हुडगीर दिला गो आमगेल गज्जू कनी गायनक हसून पूर गो कार आमगेल घरा वाटे न वच्ची नवे रामकृष्ण मम्मन हंगा देवे तांबळे हावे गज्जूक फोन केले हाव येतस म्हणून बामून बायला करायला गेली ती पॅट पळोन दोघांकೈ भारी खुशी कसंके होड दिला फरीनंत सत नवे मिगेल भयल चढुವ कसंके हल्ला म्हणून हा भितर येईल तक्षण म्हाका बैस म्हणय सांगनी बामूण बायलन वग्गी प्याट सोडून पळयल्यार कसन गो
मसाज करचे एक रुक्काच कसन की चक्रावरी असू गो तक पॅकिंग मात्र तेद्द होडगो कसने मसाज करचे मशीन वे हाँ होई गो मसाज करचे मशीन गो हाँ हावे खिंकी ऐकलेल गो आता नाना नमुनाचे मसाज करचे मशीन आईला काही हे प्रायदलेलेंक कुर्टा दुखी पय्या दुखी प्रास्त नवे ते कसे की खुर्ची लखी पडे तज्वेर बसले म्हणारी ते मसाज दत्तके कसे की करंटाक फिक्स करचके हाव पडले नी गो कोण की सांगचे ऐकलेले तसल कसने की गो खुर्ची गिर्ची कसने नहीं गो रुक्काचे हिडीक तकडकड दोन चक्र सती हे इस्त्री पेट अंगलवे तंडितत पडम्मी तशीच हे अंगवेरी दौंडेलरी रक्त संचार लायक दत्तके दुखी कनी आराम दत्तके आमगेल गज्जुन आमगेल पय्यरनी तशी तंडिले वही आराम दत्त वही गो अम्मीची तलरी कोण घेवी येतं पय्यकनी तू सांगलावरी खुर्ची गिर्ची प्रदिल्ला खेंगो कसे की मंद्रे इला खें पडत तद्वे निदलरी तेवे मसाज करत खे तसल प्रताणे तगल भाईले कडेच्या दिल्ला गो आमको पर असल दिल्ला गो तक्का कोण मस्त प्रीतीची दवकदल असत पडे चिके होड्डोड्ड असत पडे तसलें पुरा तसल लायक दिल्ला गो आम तसलें पुरा असल दिल्ला गो कसन केक दिल्ला नव मारायती तू कसन दिल तंका हाव एक लायक रेशमे कपड आणि तक एक लायक अंगल घेऊ का म्हणसिली आमगेल गाये ना बिलकुल नक्कती नक्का फॉरेन अंतसील तन्नी कपड नेसतात की कसने नक्कती नक्का ದುಡ್ಡು ದವರ್ಯಾ ಮಳ್ಳಿ ಹಾವ ತಂಕ್ ದೊಗ್ಗಂ ಕೊಟ್ಟು 5000 ದವರ್ಲಿ ಗೋ ವೈಗೋ ಹರಡಿಕ್ ಮುಂಜಿ ಮಳರಿ ಹೇ ಹುಡುಗಿರೆ ಚೇಕ್ ಕರ್ ಪಳೆ पूड पळे कोणे कसने काप पडदिल्ला रे त्याचे मॉल कलर चंदाई कसने पळे नासिलिंती आमक प्रीतीन कोण की दिल्ला म्हणो ते पिंदून वच्ची ते नेस्तसिलिंती आत्ते तश्वे मारायती अप्पा देवा कसने दिल म्हणरी असल दिल्ला तसल दिल्ला हाजे काम बी पळे त्याचे वर्ल पळे हजार इतले तू सांगलावेरी कोणाकच हुडगी दिवचनच गो दुड्डू दिव का हाँ तू सांगलावरी ते मसाजरस पळे तेवे लायकच गो आमचं सल प्रायदलेंक तेंची लायक आमका त कापड दवका की बंगार दवका सांग होई गो हळेमा पूड कोणे आमका अंगल दिलं रे ते आमक भारी खुशी दित्तसिले आता तशने कोणे आमका कसने 10 रुपये दिले रे आमका 15 रुपयेच वापस केल्यार मात्र समाधान हो फोन येईल रे उलय गो हॅलो वनमाला कशीस गो पुता का तिथल्या हंग दुकान बाहेर सरलेली इथे फोन केलेले